नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मसाले भात बनवून दाखवणार आहे। साध्या सोप्या झटपट असा होणारा आणि गावच्या पद्धतीचा। त्यासाठी बघा ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एवढं सुक्क खोबरं घेतले, एवढं आपलं आलं घेतलेलं आहे आणि एक गड्डी लसूण घेतलेला आहे। आता हे एवढाच मसाला आपल्याला कुटून घ्यायचा आहे। कुटून घेतलेला आहे अशा पद्धतीत कुटून घ्यायचं। एक वाटी वाटाणा आहे तर 2 वाटी तांदूळ घ्यायचे। कोलम तांदूळ आहे ते सपाट सपाट वाट्या दोन्ही घेतलेल्या आहेत। टोप गरम करत ठेवलाय, त्यामध्ये तेल टाकायचं। तेल एक थोडंसं टाकायचं, म्हणजे अर्धा चमचापर्यंत टाकायचं। चमचा म्हणजे पळी बरं का ना, ती मला पण ती सांगता येत नाही। आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं। हे आपलं फ्रीजमध्ये मी तूप ठेवते त्यामुळे ते आळलेलं आहे आणि आपण हे वितळून देऊया। तेल आणि तूप आपलं ना वितळलेलं आहे तर त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे, 2 तेजपत्ते आणि थोडासा कढीपत्ता। एक मोठ्या आकाराचा कांदा बघा असा मोठा मोठा कापून घेतला। उभा कापला तरी चालतोय। कांदा आपण भाजून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची। ही आपली घरची हळद आहे आणि ह्याच्यामध्ये जो आपण मसाला कुटला होता तो टाकायचा आणि हे पण परतून घ्यायचं। 1 मिनिटभर परतायचं चांगलं। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर आणि एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतले, ते पण टाकून आता 1 मिनिटभर परतून घेऊया। टमाटर टाकल्यानंतर बघा मी परतून घेतलेलं आहे। आता गॅस जरा बारीक करते आणि त्याच्यामध्ये बघा 1 वाटी वाटाणा आहे आपला, हा हिरवा फ्रेश वाटाणा आहे, ताजा वाटाणा हलवूयाला। आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर। तर हे गरम मसाला पावडरची पण रेसिपी टाकलेली आहे। तुम्हाला जर थोडंसं अजून जर चवीला पाहिजे असेल का नाही तर छोटा तुकडा 1 दालचिनी, 2 मिरे असं टाकायचं त्याच्यामध्ये, लवंग वगैरे। तर तशा जर रेसिपी पाहिजे असल्या तर त्याच्या खाली मी लिंक देते, तशा पण आहेत। आता हे आपण हलवून घेऊया। थोडंसं परतून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे तांदूळ टाकायचे। तर हे बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। पाणी स्वच्छ निघस्तवर तांदूळ धुवायचे, भिजत घालायचे नाही। ती कोलम तांदूळ आहे, ती फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बारीक कोलम आहे बघा एकदम। तांदूळ टाकून घेतलाय सगळा। आता हे हलवून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपण 2 वाट्याबरोबर तुम्हाला वाट्या दाखवल्या त्या वाट्याप्रमाणे मी तांदूळ टाकलेले आहे। एका वाटीसाठी आपल्याला 2 वाट्या पाणी टाकायचं। तर ही 1 वाटी आणि ही दुसरी वाटी। आता आपल्याला ह्यात अजून 2 वाट्या पाणी टाकायचं आहे। तर ही 1 आणि थोडंसं कमी आहे बघा, ह्यात अजून थोडंसं टाकते मी। त्यात बघा आपण वाटीला थोडंसं कमी होतं, तर हे बघा तांदळाचं आपण जे वाडगं होतं आपलं त्यात तांदूळ खाली होते त्यात पाणी टाकलेलं। असं एका वाटीला 2 वाट्या। असं जुने जर तांदूळ असले का नाही तर हे माप बरोबर आहे एकदम, जुनेच असावेत। आणि जर तुम्हाला कुणाला रेशनिंगच्या तांदळाचा भात जर पाहिजे असेल ना तर ते पण माझ्या चॅनलवर रेसिपी आहे। त्या भरपूर अशा मी भाताच्या रेसिपी टाकलेल्या आहेत। त्या सोड्याचा भात, आपल्या सगळ्या भाज्यांचा भात, असं मस्त व्हेज पुलाव वगैरे। तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मी गॅस बारीक केला होता तर मीडियम करते आणि मीडियम गॅसवर आपण हा भात शिजून देऊया। आपल्याला ह्याच्यावर काही झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे। उकळल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे। भाताला बघा आपल्या उकळी फुटलेली आहे आणि मी गॅस मीडियम ठेवला होता। आता गॅस एकदम बारीक करायचा आणि त्याच्यावर झाकण असं ठेवायचं। तर तांदळाचं कसं नवे जुने तांदूळ बघून, जर माझ्यासारखे जर तांदूळ असले ना तर वाटीचं प्रमाण बरोबर आहे। मग तुम्ही एकदा अधूनमधून चेक करायचं, बघायचं कसं भात शिजलाय नाही शिजला, थोडासा कच्चा आहे, मग थोडंसं पाणी टाकलं तरी चालतंय। पण असं थोडंसं फट करून ठेवा आणि आता शिजून द्या। एवढ्या पाण्यात बरोबर शिजतोय भात। झाकून ठेवलं तर बघा बारीक गॅसवर, बघा भात आपला शिजलेला आहे, मस्त असं झालेलं आहे। पाणी टाकायची जरूरत पडली नाही काय नाही। बघा किती मोकळा मोकळा असा झालेला आहे, 1 नंबर शिजतो भात असा। हे बघा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा भात। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।